गाइज, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पास्टचं आणि फ्युचरचं डेली रुटीन बघणार आहोत. फ्युचरचं आणि पास्टचं डेली रुटीन कसं सांगायचं हे बघणार आहोत. पास्टचं डेली रुटीन सांगताना फक्त तुम्हाला क्रियापदाचं म्हणजेच वर्बचं सेकंड फॉर्म घ्यायचा आहे आणि बाकीचं तुम्हाला ॲज इट इज लिहायचं आहे. आता वर्ब म्हणजे काय? वर्ब म्हणजे काय? बसणे, उठणे, खेळणे, पिणे हे सगळे काय झाले आपले वर्ब आहे. ज्या वर्डमध्ये ज्या शब्दामध्ये एखादी क्रिया घडत आहे असं तुम्हाला वाटतं किंवा एखादी क्रिया असते त्याला तुम्हाला वर्ब म्हणायचं आहे. हे क्लिअर झालं. आणि पास्टचं डेली रुटीन म्हणजे काय? तर तुम्ही काल काय केलं हे तुम्हाला सांगायचं आहे. आपण प्रेझेंटचं डेली रुटीन म्हणजे आज आपण काय करतो किंवा नेहमी आपण काय करतो हे आपण सांगितलं. पण पास्टचं डेली रुटीन म्हणजे काय? काल तुम्ही काय केलं हे तुम्हाला सांगायचं आहे. फक्त केलं, कालचं जे काही तुम्ही केलं आहे ते तुम्हाला इथे सांगायचं आहे. क्लिअर झालं. आणि फ्युचरचं डेली रुटीन म्हणजे काय की उद्या तुम्ही काय करणार आहात. गाईज, हे तुम्हाला जर तुम्ही पास्ट टेन्स जर सिंपल पास्ट टेन्स जर तुम्ही डिटेलमध्ये तुम्हाला माहीत नसेल किंवा डिटेलमध्ये माहिती करून घ्यायचं असेल तर आपल्या चॅनलवरती त्याचा व्हिडिओ आहे. त्या व्हिडिओची लिंक मी वरती देत आहे. तिथे जाऊन तो व्हिडिओ तुम्हाला बघायचा आहे जेणेकरून हे तुम्हाला डेली रुटीन चांगल्या प्रकारे सांगता येईल. चला आपण स्टार्ट करूया सेंटेन्स. मी 7 वाजता उठलो. पास्टचं डेली रुटीन आहे. किंवा याला जर तुम्हाला सोप्या भाषेत सांगायचं तर काल मी 7 वाजता उठलो असंही तुम्ही याला बोलू शकता. पण मी सिंपल 7 वाजता उठले असं घेत आहे. आय वोक अप 7 o'clock इन द मॉर्निंग. आय वोक अप 7 o'clock इन द मॉर्निंग. वेकअपचं सेकंड फॉर्म घेतला आहे वोकअप आपण इथे. आता तुम्हाला इथे एक लक्षात घ्या, हे डेली रुटीन म्हणजे पास्टचं डेली रुटीन सांगताना तुम्हाला दोन तीन वर्ड तुम्हाला मी सांगत आहे. एक आहे आफ्टरवर्ड, आफ्टर दॅट आणि देन. हे जे वर्ड आहे त्याच्यानंतर याचा मराठीत अर्थ होतो यानंतर किंवा त्यानंतर असा. तर तुम्हाला हे वर्ड इथे ॲड करायचे आहे जेणेकरून की मी सकाळी उठलो त्यानंतर मी हे केलं किंवा नंतर मी हे केलं असं आपण ज्यावेळेस मराठीमध्ये सांगतो त्यासाठी तुम्हाला आफ्टरवर्ड, आफ्टर दॅट किंवा देन हे वर्ड तुम्हाला ॲड करायचे आहेत. क्लिअर. आता मी इथे तुम्हाला सांगत असताना देनचा यूज करणार आहे. क्लिअर झालं. चला आपण बघूया. मी माझी चप्पल घातली. आय पुट ऑन माय स्लीपर्स. आय पुट ऑन माय स्लीपर्स. पुट ऑनचं सेकंड फॉर्म सुद्धा पुट ऑनच राहतं. त्यानंतर मी माझा चष्मा शोधला. देन आय सर्च्ड माय स्पेक्टेकल्स. देन आय सर्च्ड माय स्पेक्टेकल्स. नंतर मी टॉयलेटमध्ये गेलो. देन आय वेंट टू टॉयलेट. देन आय वेंट टू टॉयलेट. गाईज, हे घेण्यामागचं कारण आहे जर तुम्ही तुमचं डेली रुटीन म्हणजे तुम्ही रोज काय करता हे जर तुम्हाला इंग्लिशमध्ये सांगता आलं तर तुम्हाला इंग्रजी बोलणं खूप सोपं जाणार आहे. तर आपण प्रेझेंट, पास्ट आणि फ्युचर हे सगळं डेली रुटीन बघणार आहोत. कारण जर सगळ्या टेन्समध्ये जर तुम्हाला सांगता आलं की तुम्ही काय करता किंवा तुम्ही काय केलं होतं किंवा तुम्ही काय करणार आहात तर तुम्हाला इंग्लिश स्पीकिंग अजून तुमची सोपी होणार आहे. क्लिअर झालं. अशा प्रकारचे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा ज्यामुळे माझ्या येणाऱ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात पहिले तुम्हाला भेटेल. इंस्टाग्राम, टेलिग्राम, फेसबुकवरती तुम्ही मला जर फॉलो केलं नसेल तर तिथे सुद्धा फॉलो करा. तिथे सुद्धा या व्हिडिओची लिंक मी देत असते. आणि आपलं इंग्लिश विथ नेहा नावाचं जे ॲप आहे ते जर तुम्ही डाउनलोड केलं नसेल तर ते सुद्धा डाउनलोड करा. तिथे सुद्धा मी खूप काही पेड कोर्सेस ठेवलेले आहेत. ते घेऊन तुम्ही खूप चांगल्या प्रकारे इंग्लिश बोलू शकता. नंतर मी टॉयलेटमधून वापस आले. नंतर मी टॉयलेटमधून वापस आले. देन आय केम बॅक फ्रॉम टॉयलेट. देन आय केम बॅक फ्रॉम टॉयलेट. कम बॅकचं सेकंड फॉर्म आहे केम बॅक. नंतर मी माझा ब्रश आणि टूथपेस्ट घेतलं. नंतर मी माझा ब्रश आणि टूथपेस्ट घेतलं. देन आय टूक माय ब्रश अँड टूथपेस्ट. देन आय टूक माय ब्रश अँड टूथपेस्ट. इथे मी देनचा यूज करत आहे. तुम्ही आफ्टरवर्ड किंवा आफ्टर दॅट हे सुद्धा वर्ड घेऊन तुम्ही इथे बोलू शकता. नंतर मी ब्रश केला. देन आय ब्रश्ड. देन आय ब्रश्ड. आपण सिंपल
आपण डेली रुटीन ज्यावेळेस सांगितलं आपलं प्रेझेंटमधलं त्यावेळेस आय ब्रश असं घेतलं होतं, पण आपण पास्ट डेली रुटीन सांगत आहोत तर आपल्याला सेकंड फॉर्म घ्यायचा आहे, जे पण क्रियापद म्हणजेच वर्ब आहेत त्याचं, म्हणून इथे ब्रश्ड. जर तुम्हाला खूप इझी सांगायचं असेल तर काल मी ब्रश केला, देन आय ब्रश्ड यस्टरडे, देन आय ब्रश्ड यस्टरडे असं तुम्ही म्हणू शकता. नंतर मी नळ चालू केला, देन आय टर्न्ड ऑन द टॅप, देन आय टर्न्ड ऑन द टॅप, नळ चालू केला. नंतर मी माझा चेहरा धुतला, देन आय वॉश्ड माय फेस, देन आय वॉश्ड माय फेस. नंतर मी अंघोळ केली, देन आय टूक अ बाथ, देन आय टूक अ बाथ. नंतर मी साबण आणि शॅम्पू लावला. जनरली आपण अशी सेंटेन्स बोलतो, देन आय अप्लाइड सोप अँड शॅम्पू, देन आय अप्लाइड सोप अँड शॅम्पू. नंतर मी माझं अंग टॉवेलने पुसलं, देन आय वाइप्ड माय बॉडी बाय टॉवल, देन आय वाइप्ड माय बॉडी बाय टॉवल. वाइपचं सेकंड फॉर्म वाइप्ड. नंतर मी माझ्या बेडरूममध्ये गेलो, देन आय वेंट इन टू माय बेडरूम, देन आय वेंट इन टू माय बेडरूम. गोचं सेकंड फॉर्म वेंट आहे. इथे लक्षात ठेवा तुम्हाला की तुम्हाला सेकंड फॉर्म माहीत असणं गरजेचं आहे. सेकंड फॉर्म, फर्स्ट फॉर्म किंवा थर्ड फॉर्म हे जर तुम्हाला माहीत नसेल, आपल्या चॅनलवरती त्याचाही व्हिडिओ आहे, तोही व्हिडिओ तुम्ही जाऊन बघू शकता. त्याची लिंक मी वरती आई बटनमध्ये देत आहे. नंतर मी माझा ड्रेस घातला, देन आय वोर माय ड्रेस, देन आय ओर माय ड्रेस. ओर हे वेअरचं सेकंड फॉर्म आहे. नंतर माझा बेड नीट केला, देन आय मेड माय बेड, देन आय मेड माय बेड. नंतर मी सँडल घातली. तुमचं डेली रुटीन यापेक्षा वेगळंही असू शकतं. तुम्ही तुमच्या पद्धतीनं, मी फक्त एक तुम्हाला एक्झाम्पल्स म्हणून इथे देत आहे. तुम्ही तुमच्या पद्धतीनं तुमचं पास्टचं किंवा प्रेझेंटचं डेली रुटीन तुम्हाला लिहायचं आहे. देन आय पुट ऑन माय सँडल, देन आय पुट ऑन माय सँडल्स. नंतर मी माझ्या दरवाजाची चावी घेतली, देन आय टूक द की ऑफ माय डोअर्स लॉक, देन आय टूक द की ऑफ माय डोअर्स लॉक. डोअर्स लॉक दरवाजाची आपण म्हटलं आहे म्हणून डोअर्स लॉक घेतला आहे. नंतर मी मार्केटला गेले, देन आय वेंट टू मार्केट, देन आय वेंट टू मार्केट. नंतर मी भाजी घेतली, देन आय टूक द व्हेजिटेबल्स, देन आय टूक द व्हेजिटेबल्स. इथे तुम्ही मी भाजी खरेदी केली सुद्धा म्हणू शकता. ॲज इट इज जसं तुम्हाला तुमचं डेली रुटीन असेल तसं तुम्हाला लिहायचं आहे. फक्त तुम्हाला मी एक सेंटेन्स कन्स्ट्रक्शन कसं केलं जातं किंवा कशी सेंटेन्स असू शकतात याचे एक्झाम्पल्स तुम्हाला मी इथे देत आहे. नंतर मी घरी आले, देन आय केम होम, देन आय केम होम. नंतर मी स्वयंपाक केला, देन आय कुक्ड फूड, देन आय कुक्ड फूड. आता इथेपर्यंत आपण इथे थोडेसे कमी सेंटेन्स घेतले आहेत. जर तुम्ही प्रेझेंट टेन्सचं डेली रुटीन आपण कसं सांगितलं आहे मागच्या व्हिडिओ बघितलं नसेल तर तिथे बघा, खूप सारी सेंटेन्स दिले आहेत. तशाच प्रकारे तुम्हाला इथे फक्त सेकंड फॉर्मचा यूज करून तुम्हाला पास्टचं डेली रुटीन तुम्हाला सांगायचं आहे. आता अशाच प्रकारे तुम्ही तुमचं डेली रुटीन बनवायचं आहे, पास्टचं डेली रुटीन तुमचं बनवायचं आहे आणि कॉमेंट बॉक्समध्ये मला सांगायचं आहे. आता इथे तुम्ही याची पॉझिटिव्ह सेंटेन्स बघितली. आता इथे जर तुम्हाला याची नेगेटिव्ह सेंटेन्स बनवायची असतील तर कसं करायचं बघा. आता नेगेटिव्ह सेंटेन्स बनवताना तुम्हाला इथे डीड नॉटचा यूज करायचा आहे. डीड नॉटचा यूज करायचा आहे आणि क्रियापदाचं फर्स्ट फॉर्म लिहायचं आहे. ज्यावेळेस तुम्ही
सेंटेन्समध्ये डिड नॉटचा यूज करता त्यावेळेस वर्बचं म्हणजेच क्रियापदाचं सेकंड फॉर्म लिहायचं नाही, तर फर्स्ट फॉर्म तिथे तुम्हाला लिहायचा आहे. आपण इथे सेंटेन्स बघूया म्हणजे तुम्हाला समजेल. मी काल अंघोळ केली नाही. आय डिड नॉट टेक अ बाथ यस्टरडे. आय डिड नॉट टेक अ बाथ यस्टरडे. मी काल अंघोळ केली नाही. आपण इथे डिड नॉट घेतलं म्हणून क्रियापदाचं सेकंड फॉर्म न घेता फर्स्ट फॉर्म घेतला आहे. पण जर तुम्ही पॉझिटिव्ह सेंटेन्स बनवत असाल पास्टची, तर तुम्हाला तिथे मात्र सेकंड फॉर्म घ्यायचा आहे. क्लिअर. आता इथे एक लक्षात ठेवा, ही, सी, इट, राम, श्याम, आय, यू, वी, दे सगळ्यासोबत तुम्ही इथे सेकंड फॉर्म घ्यायचा आहे आणि सगळ्यासोबत तुम्ही डिड नॉटचा इथे यूज करू शकता. इथे कसलाही रूल नाही आहे. क्लिअर झालं. तिने स्वयंपाक केला नाही. सी डिड नॉट कुक फूड. सी डिड नॉट कुक फूड. लक्षात ठेवा, डिडचा यूज केल्यानंतर क्रियापदाचं फर्स्ट फॉर्म घ्यायचं आहे, हे इथं लक्षात ठेवा. त्याने मला सांगितलं नाही. ही डिड नॉट टेल मी. ही डिड नॉट टेल मी. आम्ही तिथे गेलो नाही. वी डिड नॉट गो देअर. वी डिड नॉट गो देअर. आता तुम्हाला नेगेटिव्ह सेंटेन्स कशी बनवायची कळलं. आतापर्यंतचे व्हिडिओ जर तुम्ही बघितला असेल तर तुम्हाला लक्षात आलं असेल की आपण नेगेटिव्ह सेंटेन्स कशी बनवतो. तशाच प्रकारे तुम्हाला अजून नेगेटिव्ह सेंटेन्स बनवायचे आहेत आणि मला कॉमेंट बॉक्समध्ये तुम्हाला सांगायचं आहे. आता याचा इंट्रोगेटिव्ह सेंटेन्स कसं बनवलं जाईल बघा. इंट्रोगेटिव्ह सेंटेन्स बनवताना पहिल्यांदा तुम्हाला लिहायचं आहे डिड. कोणतंही इंट्रोगेटिव्ह सेंटेन्स बनवताना पहिल्यांदा तुम्हाला हेल्पिंग वर्ब लिहायचा आहे असं मी सांगितलं. इथे हेल्पिंग वर्ब काय आहे? डिड आहे. म्हणून पहिल्यांदा आपण इथे डिड लिहायचं आहे, नंतर सब्जेक्ट लिहायचा आहे, नंतर वर्ब लिहायचा आहे. वर्बचं सेकंड फॉर्म नाही तर फर्स्ट फॉर्म लिहायचा आहे डिड यूज केल्यानंतर, प्लस ऑब्जेक्ट आणि शेवटीला क्वेश्चन मार्क हा द्यायचा आहे. क्लिअर. आपण याचे काही एक्झाम्पल्स बघणार आहोत फक्त. मी जेवण केलं का? डिड आय ईट फूड. डिड आय ईट फूड. मी पाणी प्यायलो का? डिड आय ड्रिंक वॉटर. डिड आय ड्रिंक वॉटर. आम्ही अभ्यास केला का? डिड वी स्टडी. डिड वी स्टडी. ते ऑफिसला गेले का? डिड दे गो टू द ऑफिस. डिड दे गो टू द ऑफिस. आता इथेपर्यंत तुम्हाला समजलं पॉझिटिव्ह, नेगेटिव्ह, इंट्रोगेटिव्ह पास्टबद्दल बोलत असताना कशी बनवायची तुम्हाला समजलं. इथे डिड घेतल्यानंतर वर्बचं म्हणजेच क्रियापदाचं फर्स्ट फॉर्म लिहायचं आहे हेही समजलं तुम्हाला. आता इथेपर्यंत तुम्हाला क्लिअर झालं. आता नेक्स्ट बघा. आता जसं आपण प्रेझेंटचं डेली रुटीन सांगितलं, पास्टचं डेली रुटीन सांगितलं, तसंच तुम्हाला फ्युचरचं डेली रुटीन सांगायचं आहे. आता यामागे रिझन काय आहे? जर तुम्हाला डेली रुटीन सांगता आलं तर तुम्हाला जवळपास 70% इंग्लिश तुम्ही चांगल्या प्रकारे बोलू शकणार आहात. म्हणून आपण हा इथे डेली रुटीन सांगण्याचे व्हिडिओज मी घेतलेले आहेत. क्लिअर झालं तुम्हाला. आता फ्युचरचं डेली रुटीन सांगताना तुम्हाला विलचा यूज करायचा आहे. सब्जेक्ट प्लस विल प्लस वर्ब प्लस ऑब्जेक्ट असे सेंटेन्स आपलं बनणार आहे. क्लिअर झालं. आणि आता याचं डेली रुटीन म्हणजे कसं सांगायचं? मी उद्या काय करणार आहे. मी उद्या काय करणार आहे. पहिलं काय? मी काय करतो. प्रेझेंटमध्ये आपण काय सांगितलं? मी काय करतो. आणि पास्टमध्ये काय सांगितलं? मी काल काय केलं. आणि फ्युचरमध्ये आपण काय सांगणार आहोत? मी उद्या काय करणार आहे. अशी सेंटेन्स याच्यात असणार आहेत. क्लिअर. चला आपण याची सेंटेन्स बघूया. मी उद्या 7 वाजता उठेन. किंवा मी उद्या 7 वाजता उठेन. I will wake up at 7 o'clock tomorrow. I will wake up at 7 o'clock tomorrow. आता इथे जे टुमॉरो घेतला आहे तुम्ही पहिल्यांदा घेऊन सुद्धा बोलू शकता किंवा लास्टला सुद्धा टुमॉरो घेऊन बोलू शकता. याच्यात कसलाही रूल नाहीये. क्लिअर झालं. उद्या मी काय करणार आहे किंवा सिंपल मी काय करेन असंही असू शकतं. इथं मी अंघोळ करेन. आता मी इथे उद्या घेतलं नाही पण हे आपण उद्याबद्दलच बोलत आहोत. मी अंघोळ करेन. I will take a bath. I will take a bath. मी ब्रश करेन किंवा उद्या मी ब्रश करेन. I will brush tomorrow. I will brush tomorrow. I will brush
टुमॉरो. मी उद्या अभ्यास करेन किंवा मी सिंपल अभ्यास करेन. आय विल स्टडी टुमॉरो. आय विल स्टडी टुमॉरो. टुमॉरो जर नाही घेतलं, उद्या जर तुम्ही नाही घेतलं तर सिंपल तुम्हाला आय विल स्टडी एवढंच तुम्हाला सेंटेन्स म्हणायचं आहे. किंवा टुमॉरो आय विल स्टडी. टुमॉरो आय विल स्टडी. टुमॉरो पहिल्यांदाही घ्या किंवा शेवटी घ्या चालेल. मी उद्या पिक्चर बघेन. आय विल वॉच मूवी टुमॉरो. आय विल वॉच मूवी टुमॉरो. किंवा टुमॉरो आय विल वॉच मूवी. टुमॉरो आय विल वॉच मूवी. मी उद्या बाहेर जाईन. आय विल गो आउट टुमॉरो. आय विल गो आउट टुमॉरो. किंवा टुमॉरो आय विल गो आउट. आता इथे एक लक्षात घ्या, ही, सी, इट, राम, श्याम, आय, यू, वी, दे या सगळ्या सब्जेक्टसोबत तुम्ही विलचा यूज करू शकता. इथे कसलाही रूल नाही आहे. आता इथेपर्यंत तुम्हाला कळालं. आता याचं नेगेटिव्ह सेंटेन्स कसं बनवायचं बघा. नेगेटिव्ह सेंटेन्स बनवताना तुम्हाला विलच्या नंतर फक्त इथे नॉटचा यूज करायचा आहे. फक्त आपण याचे एक्झाम्पल्स बघणार आहोत, कारण याचे नेगेटिव्ह आणि इंट्रोगेटिव्ह सेंटेन्स जास्त बोलली जात नाहीत, म्हणून मी या व्हिडिओमध्ये ते सेंटेन्स जास्त घेणार नाही. फक्त तुम्हाला एक माहीत असलं पाहिजे एवढंच मी घेत आहे. मी उद्या खेळणार नाही. आय विल नॉट प्ले टुमॉरो. आय विल नॉट प्ले टुमॉरो. किंवा टुमॉरो आय विल नॉट प्ले. टुमॉरो आय विल नॉट प्ले. आता तुम्हाला अंदाज आला असेल की याची नेगेटिव्ह सेंटेन्स कशी बनवायची. तसंच इंट्रोगेटिव्ह सेंटेन्सचं आपण एक एक्झाम्पल बघूया. तुम्हाला मी सांगितलं इंट्रोगेटिव्ह सेंटेन्स बनवताना पहिल्यांदा तुम्हाला कोणतं हेल्पिंग वर्ब लिहायचं आहे, कोणत्याही टेन्समधला असू द्या. आता इथे हेल्पिंग वर्ब काय आहे, विल आहे, म्हणून पहिल्यांदा इथे तुम्हाला विल लिहायचं आहे. विलच्या नंतर तुम्हाला लिहायचं आहे सब्जेक्ट. सब्जेक्टच्या नंतर लिहायचं आहे आणि वर्बच्या नंतर ऑब्जेक्ट लिहून शेवटीला क्वेश्चन मार्क द्यायचा आहे. असं एक एक्झाम्पल बघा. मी उद्या जाणार आहे का. मी उद्या जाणार आहे का. विल आय गो टुमॉरो. विल आय गो टुमॉरो. किंवा उद्या मी जाईन का. जाणार आहे का किंवा उद्या मी जाईन का असंही सेंटेन्स असू शकतं. विल आय गो टुमॉरो. अशी सेंटेन्स जास्त बोलली जात नाही आहेत, पण मी याचे कमी एक्झाम्पल्स घेतले आहेत. अशा प्रकारे तुम्हाला तुमचं प्रेझेंटचं, पास्टचं आणि फ्युचरचं डेली रुटीन खूप चांगल्या प्रकारे सांगायला शिकायचं आहे. स्ट्रॉंगली सांगायला शिकायचं आहे, जेणेकरून तुम्हाला डेलीमध्ये बोलताना कोणत्याही सेंटेन्समध्ये तुम्ही अडखळणार नाही किंवा डिफिकल्टीज तुम्हाला तिथे येणार नाहीत. अशा प्रकारे जर तुम्ही हे डेली रुटीन खूप चांगल्या प्रकारे रेडी केले तर तुम्हाला खूप चांगल्या प्रकारे इंग्लिश बोलायला येऊ शकते. आय होप तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.